शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी काय करतात, शेतामधले जे काही जुने दशकट असतात का, तर ते बरेचसे मजूर वगैरे लावून त्याच्यावर प्रचंड खर्च करून जे आहे ते वेचणी करून रान स्वच्छ करतात. आता इथं पेरणी चालू आहे, ह्याचा खरंच काही पेरणीला अडथळा होतोय का आपण असं विचारू शेतकऱ्यांना. का इथले हे वेचलेले नाही आहे तुम्ही धसकट, मग ह्याचा काही परिणाम व्हायलाय का पेरणीला? काही त्रास काहीच नाही ना, वर्षा असंच करता का दरवर्षी वेचून हे करता तुम्ही? बर, खात होता है का नाही? बरं, हे नाही वेगळं काही तुम्हाला अडचण काही कोळपणाला ह्याला थोडी होती, जास्त नाही ना? हे असा विषय, हे जे धसकट आहेत, जसं आता ते म्हणले की ह्याचा खात होत आहे, तर शेतातलं कुठलंही अवशेष जे आहेत, आता हे जे आपले पारंपरिक पिके त्याचा बियाणे तर जास्त असतो, त्याच्यामुळे असं काही फार परिणाम त्याच्यामध्ये जे आहे ते होत नाही. त्याच्यामुळे हे सगळे जे काही अवशेष आहेत तर ते आपण असेच जर ठेवले तर निश्चित ह्याचं जे आहे ते डिकम्पोजिशन इथं होणार आहे, ह्याचं कंपोस्ट खत इथं होणार आहे, आणि त्याच्यामुळं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी आहे ते म्हणजे ड्राय मॅटर इथं मोठ्या प्रमाणामध्ये राहिल्या कारणानं जमीन जी आहे ती भुसभुशीत राहणार, आणि त्याच्यामुळं सेंद्रिय कर्बाचं सुद्धा प्रमाण वाढणार, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे पाणी धरायची जी काही क्षमता आहे ती जमिनीची वाढणार, त्याच्यामुळं हे आपण शेतामध्येच कुजवले पाहिजेत पिकांचे उर्वरित अवशेष.